स्वागत करते. तर मंडळी, आजचा दिवस सर्वांना खूप सुख, समृद्धी आणि शांततेत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, लाईव्ह स्टार्ट होण्याआधी मी म्हणजे गप्पा आपल्याला सुरुवात व्हायला मी सांगू इच्छिते की माझं कोकणची माणसं साधी भोळी या नावाने चॅनल आहे. कोकणातले छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवर असतात. मी प्रॉपर सिंधुदुर्गातली आहे. तसेच माझ्या चॅनलवर महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. म्हणजे आता मी सध्या जम्मूला आहे. मी कोकणची आहे, पण मी आता सध्या जम्मूला आहे. तर तिकडचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. तर नक्की जाऊन एकदा पहा. कोकणची माणसं साधी भोळी हे यूट्यूब चॅनल, आणि नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि शेअर करा व्हिडिओज वगैरे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला छान छान गप्पा मारायला सुरुवात करू. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोण आले फर्स्ट लाईव्ह, फर्स्ट लाईक, फर्स्ट लाईव्ह? मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला सर्वेश रासम फर्स्ट लाईक माझा. ओ माय गॉड सर्वेश, धन्यवाद. स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कसा आहेस तू? कालचा संडे सर्वांचा कसा गेला? संदीप भुजबळ, संदीप दादा नमस्कार. थंडी वाढली का सिंधुदुर्गात? तर थंडी आहे, होते 2-3 दिवसापासून. पण मी सिंधुदुर्गात नाही राहत. म्हणजे मी कोकणातलीच आहे, पण सिंधुदुर्गात आमचं सणाला वगैरे जातो आम्ही. मी सध्या जम्मूला आहे. जम्मूला खूप थंडी आहे. सकाळचं टेम्परेचर 11 असतं. भुजबळ दादा म्हणताय सेकंड लाईक डन. थँक्यू सो मच संदीप दादा. प्लीज पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. संदीप दादा, जेवण वगैरे झालं का? जेवलात का? सर्वेश, आज लुक चेंज केला. बरा नाही दिसत असा लुक. सर्वेश अनुराग, हॅलो अनुराग, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? प्रिया, हॅलो प्रिया, स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज पटापट डबल टॅप करा सर्वांनी. तुमचा लाईव्ह नंतर जेवणार हो का? संदीप दादा धन्यवाद. नाही दादा, असं काही नाही, तुम्ही जेवून घ्या. प्रिया हाय ताई. हाय प्रिया, स्वागत आहे. मस्त दिसतं, खूप छान. थँक्यू सर्वेश. नितीन जोशी, हाय नितीन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, डबल टॅप करा आणि छान छान गप्पा मारा. तर मी आहे प्रॉपर कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझा जन्म हा कोकणातलाच आहे आणि सासरी कोकणातलंच आहे. पण काही कारणास्तव म्हणजे मिस्टर कामाला इकडे जम्मूला असतात, त्यामुळे आम्ही जम्मूला आहोत. तर जम्मूला भयंकर छान अशी थंडी पडलेली आहे. तुम्ही राहता तिथं थंडी आहे का? मला प्लीज पटकन कमेंटवर सांगा. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि छान छान कमेंट करा. प्रिया, हॅलो. नंदन पाताळे, जय हिंद जय महाराष्ट्र ताई साहेब. तुमच्या लाईव्हला लाईक केले आहे आमच्याकडून. जय हिंद जय महाराष्ट्र या मराठी माणसाचा तुम्हाला हार्दिक अभिनंदन करताय नंदन. धन्यवाद नंदन दादा, थँक्यू सो मच. जय हिंद जय महाराष्ट्र दादा, आणि छान कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काय बाकी कसं चाललंय नंदन दादा? बाकी काय म्हणताय? युवर श्रुत्या रत्नागिरीचा आपला भाऊ प्रणित मोरे, एकदा बोला की त्याला वोट करा सर्वांनी तुमच्या चॅनलवर. हो, नक्की सांगते मी. आपला रत्नागिरीचा आपलं प्रणित भाऊ मोरे, ह्याला प्लीज सर्वांनी वोट करा. मी सुद्धा करते आहे त्याला वोट. तर प्लीज इथं मराठी प्रत्येक माणसाने वोट करा त्याला.
थँक्यू. ऋत्यानी सांगितलं आहे सर्वांना, सर्वजण नक्की करतील. संदीप दादा म्हणते आम्ही जेवणार आणि प्रीतिया उपाशी, असं कसं? हो का संदीप दादा, धन्यवाद धन्यवाद. नाही तुम्ही जेव्हा मग माझं पण पोट भरणार बघा. नंदन दादा म्हणते काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते हो, काड्या डोंगरात टिपण चालते. वा वा दादा, खूप छान. शेतावरची ही कविता आहे, खूप भारी आहे. सर्वेश दादा म्हणते सिंधुदुर्गात थंडी चालू आहे. हो मला कळलं की 2-3 दिवस थंडी खूप चांगली लागते. अवधूत दादा म्हणते स्क्रीनवर डबल टाईप करा, लाईक करा, डन करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. दादा मी तुमची कमेंट पिनला लावली आहे, तर प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि लाईक करत जावा. अनिकेत निकम, अनिकेत हॅलो, कुठून बोलताय तुम्ही? खूप थंडी आहे मला. नावाला काळीमा पाचतोय हवा. कविता ताई म्हणते 6 नंबर लाईक केलं ताई, केलं ताई, धन्यवाद कविता ताई. स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अमोल, हाय अमोल दादा, नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलला लाईव्ह असतं रोज 1:15 वाजता. प्लीज जॉईन व्हा. कोकणातली आहे मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कविताताई म्हणते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ कविताताई. कुणाल काशी, कुणाल कशी बोरेला हाय म्हणा ताई. हाय बोरे, कसा आहेस बाबा? बोरे भाऊ सॉरी बोरे, कसा आहेस तू? अरे थंडच असा पाणी बघ. नंदन बाकी तर ताईसाहेब सर्व काही खुशाल मंगल आहे. तुम्ही सांगा, तुम्ही खुशाल मंगल रहा, हेच माझी देवाशी प्रार्थना आहे. या नंदन भाऊ नंदन. हो दादा, तुम्ही पण छान राहा, आम्ही पण छान राहतो. प्लीज दादा चॅनलला जॉईन व्हा, माझ्या कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्रणव पाटील जळगाव महाराष्ट्र. नमस्कार प्रणव पाटील, स्वागत आहे माझ्या चॅनलला. गोविंद कापसे, हाय हाय गोविंद दादा, स्वागत आहे लाईव्हला. वन लव फ्रेड, हाय वन लव फ्रेड, स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुझं. पप्पा सोलापूर, नमस्कार पप्पा. पप्पा नमस्कार. सुनील वाघमारे, हाय हाय सुनील दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. उत्तम मुसळे, अहो कुठून? उत्तम दादा मी आहे कोकणातून. वन लव फ्रेंड म्हणतोय हाऊ आर यू डिअर? आय एम फाईन डिअर. आणि तू कसा आहेस नक्की सांग मला. उत्तम मुसळे, हाय. प्रणाग पाटील, जेवण झालं का? प्रणाग नाही अजून जेवली नाही आहे. तुम्ही जेवलात का नक्की सांगा मला. संदीप दादामध्ये आज काय जेवणाचा बेत? आज वाटण्याची आमटी आहे, परत काय ती कोबीची भाजी आहे आणि भात आहे. वन लव फ्रेंड म्हणतोय लुकिंग व्हेरी ब्युटिफुल डिअर. थँक्यू फ्रेंड, थँक्यू सो मच. थँक्यू. निखिल वैद्य सिस्टर, हाय निखिल, स्वागत आहे माझ्या लाईव्हला पुन्हा एकदा. काय करतोयस तू? प्लीज सर्वांनी पटापट लाईक करा चॅनलला. विशाल शेलार, हाय ताई. हाय विशाल, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज पटापट विशाल, प्लीज चॅनलला नवीन असेल तर जॉईन हो. विशाल दादा म्हणते आज खूप सुंदर. धन्यवाद विशाल दादा, थँक्यू सो मच. वन लव फ्रेंड म्हणतोय लाईक डन. थँक्यू फ्रेंड, थँक्यू सो मच मला लाईक केल्याबद्दल चॅनलला. मानसी बोलते हॅलो ताई, कॉल नाही उचललात, काय झालं? अगं मी आणायला गेलेली खुशीला, त्यामुळे कॉल नाही उचलला आणि आल्या टाईम झाला माझ्या लाईव्हचा, मग डायरेक्ट लाईव्ह घेतलं. म्हटलं तुला नोटिफिकेशन जातीलच, त्यामुळे. ज्ञानेश्वर जिते, हाय ज्ञानेश्वर दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. तर दादा काय करताय तुम्ही? प्लीज चॅनलला डबल टॅप करा, लाईक करा
मंडळी 20 लाईक्स होऊन जाऊ दे. नंदन पताळे म्हणतात ताईसाहेब तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. धन्यवाद नंदन दादा, थँक्यू सो मच. असेच जॉईन राहा माझ्या चॅनलला, लाईव्हला पण. तेजस भट्ट आई नमस्कार बाळा. कृष्णा राठोड हाय कृष्णा दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. गावी कधी येणार? मी येणार आहे 29ला बसणार. 3 तारीखला मी गावी पोचणार सकाळी. अवधूत पाटील मनू जेवण झालं का? मनू कोण दादा? मानसीला म्हणतायत का मनू? वन फ्रेड यू हॅड युअर लंच डिअर? नाही अजून जेवायचं आहे. मुलगी अजून एक शाळेतनं यायची आहे. छोटी आली, मोठी यायची आहे. ती आली की मग त्यांना जेवण वाढून मिस्टर येणार, मग मिस्टरांसोबत जेवणार. नंदन दादा म्हणताय ताईसाहेब तुमच्या लाईव्हला लाईक केले आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले आहेत. शब्द थोडे खालीवर झाले असणार तर तुमचा भाऊ क्षमा मागतो तुमच्याशी. धन्यवाद. ओ दादा, शब्द तर काय प्रत्येकाचे खालीवर जातात, पण भावना महत्त्वाच्या असतात. तर थँक्यू सो मच नंदन दादा. असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. मराठी माणसाच्या सपोर्टची खूप गरज आहे. राजा अनिल गुप्ता राधे राधे ताई. राधे राधे राजदादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज राजदादा तू नवीन आहेस तर प्लीज चॅनलला जॉईन हो. लाईव्ह असतं माझं आणि छान छान ब्लॉगही असतात, शॉर्ट्स असतात, तर नक्की पहा आणि प्लीज चॅनलला जॉईन हो आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला कुणीही विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन येणार. मानसी बोलते अवधूत दादा हो जस्ट तुम्ही जेवलात? कुणाल दादा म्हणतात मजर मुजावरला हाय म्हणा ताई, मोबाईल बघतो. हाय हॅलो. राज अनिल गुप्ता राधे राधे ताई. राधे राधे राज दादा. नंदन दादा म्हणतात मला तर एकच नाव आवडले ते म्हणजे श्री छत्रपती संभाजीनगर. हो हो दादा, खूप खूप भारी. भीमाशंकरचा गणेश भंगर म्हणतात माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने? तोपर्यंत लाईक केलं या वागाने. धन्यवाद गणेश दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज मंडळी ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक होऊ दे. 14 लाईक झाले आहेत. 15 मी आता म्हणणार तसे लाईक्स वाढू दे. 15 पटकन. 16 17 18 19 20 पटापटा लाईक करा. गोविंद दादा म्हणतात कुठे राहता तुम्ही? गोविंद दादा मी कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कुडाळ तालुका. पण मी सध्या जम्मूमध्ये असते, त्यामुळे आता लाईव्ह माझं जम्मूमधून चालू आहे. नंदन दादा म्हणतात आणि गोविंद दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि प्लीज चॅनलला जॉईन पण करा. संपूर्ण महाराष्ट्राचे नाव फक्त एकच पाहिजे, श्री छत्रपती शिवाजीनगर किंवा श्री छत्रपती संभाजीनगर शंभू. ओके दादा, तुमची ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो. तुमची इच्छा तीच आमची इच्छा. चिन्मय हाय चिन्मय, खूप दिवसांनी आलास तू. हा चिन्मय म्हणतो हाय ताई. हाय चिन्मय. मानसी बोलते पिंक कलर आउटफिट सूट फॉर यू. धन्यवाद मानसी, थँक्यू सो मच. वन लव फ्रेंड म्हणते हाऊ वॉज युअर डे टुडे? सकाळचा थोडासा हेडेक असतो, म्हणजे सकाळी 5:30ला उठून पटापटा सर्वांचं आवरायचं असतं. मिस्टर मुलं दोन्ही मुली शाळेत गेल्यानंतर मी वॉकिंगला जाते आणि आल्यानंतर नाश्ता करून मग पटापटा घरातली कामं करून मुलीला परत आणून मी लाईव्ह घेते. हा माझा म्हणजे दुपारपर्यंतचा रुटीन आहे. तर मस्त जातो, एन्जॉय करते ही दिवस मी. निखिल वैद्य जेवतोय. हो का निखिल दादा, आज काय आहे जेवायला? जेवता जेवता डबल टॅप पण करा निखिल दादा. अवधूत दादा म्हणतायत मानसीताई मी व्हिडिओ टाकले आहेत. अवधूत दादा तुम्ही व्हिडिओ टाकला आहात का? खूप छान. संदीप भुजबळ म्हणतात पापड भाजला नाही का? भाजणार दादा, आता भाजून थंड होईल ना, म्हणून नाही भाजला. भीमाशंकरचा गणेश बंगर म्हणते कमेंट खूप खाली आहेत, फास्ट फास्ट वाचत जावा. ओ माय. मला वाटलं की माझे कमेंट खूप स्लो येत आहेत सर्वांच्या, वाचते वाचते. हां आता थँक्यू अवधूत दादा. नंदन दादा म्हणतात अच्छा तो हम चलते है. नंदन दादा थांबा, चाललात का? थांबा ना आमच्या लाईव्हला. प्रिया हाय. मानसी बोलते अवधूत दादा फायनली प्रोफाईल ठेवलं, मस्त. अविनाश दादा म्हणतात हॅलो. हॅलो अविनाश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
अवधूत दादा म्हणताय ताई मी कमेंट केलेली वाचली नाही तुम्ही. गायब झाली हो, मी सर्वांच्या वाचते दादा. द मार्वेल्स, मेरी शादी कब होगी, आपकी शादी 2026 में होगी. अवधूत दादा पप्पा सोलापूरकर यांच्या कमेंटच्या वरती. चिन्मय पद्मावर, हर हर महादेव, हर हर महादेव दादा. चिन्मय दादा. अविनाश निंबाळकर काय करते. तन्मय नमस्कार मंडळी. हाय नमस्कार तन्मय, कसा आहेस तू, कुठून बोलते नक्की सांग. गोविंद दादा म्हणते ओके बाय. गोविंद दादा थँक्यू सो मच. अविनाश दादा म्हणते कौन सी कहावत रहती, कौन सी कहावत रहती. काही कळतच नाही बाबा यांची. खुशी लाईक केलं मी सर्व. माझ्या ताई साहेब भाऊ यांना माझा नमस्कार. जय श्रीराम. जय श्रीराम प्रसाद. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. निखिल वैद्य लाईक डन, थँक्यू. अविनाश निंबाळकर पनीर भाजी पनीर भाजी पनीर भाजी. वा दादा खूप छान. पनीरची भाजी खाता का. पवन महाजन नाही दादा मी कुंभार आहे. मानसी अरे बापरे खुशी आली. पप्पा प्रणित मोरे बिग बॉस लाईव्हला जाऊन 99 वोटिंग करा. हो हो सर्वांनी करा, सर्वांनी करा. आणि प्लीज माझ्या चॅनलला पण वोट करा. 16 लाईक झाले आहेत, अजून लाईक्सच वाढत नाही आहेत. 20 लाईक्स होऊन जाऊ दे. बाबा सगळे बाबा पप्पा सलम. हॅलो तन्मय भुसावळमध्ये. तन्मय दादा स्वागत आहे लाईव्हला. प्लीज जॉईन हो माझ्या चॅनलला. अविनाश निंबाळकर माझी प्रिया लाडकी बहीण मैं तुझको मिथिला. अविनाश दादा प्लीज मराठी तरी मध्ये बोला, नाही तर हिंदीमध्ये तरी बोला. काही समजत नाही, मध्येच काहीतरी मराठी शब्द घालता, काही कळत नाही आहे. खुशी मानसीताई साहेब गप्प. मानसीताई गप्प सांगू नको, मला माहिती आहे. प्रसाद बोलतोयस तू. मानसी बोलते बाय. ओके मानसी. पप्पा प्रणित मोरे बिग बॉस लाईव्हला जाऊन 99 वोट करा नक्कीच. ध्रुव हॅलो हॅलो. मानसी बोलते येस माहीत आहे, पण ताईचं बोलून गेली बघ, आता काय करू. मला माहिती आहे कारण हा चॅनलला आलेलं माझ्या. कोकण व्हॅली लाईव्ह. हाय कोकण व्हॅली लाईव्ह, स्वागत आहे पुन्हा. तन्मय तुम्हाला संकासूर माहिती हाय. होय मी कोकणातलाच असे ना, त्यामुळे मला संकासूर माहिती आहे. खुशी येडा असा मी पण सपोर्ट ID घेऊन इलय कारण कमेंट नो शो. कोण येडायचं माका कळला, तुझाच चॅनल होता. याच्या आधी पण ह्याच चॅनलने तू इलस माझ्या लाईव्ह. खुशी हसताय. तन्मय तुम्हाला संकासूर माहिती हाय. होय होय होय. मानसी बोलते ओके बाय खुशी. मानसी चाललीस का तू. मंडळी पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुम्ही लाईक करत नाही आहात मंडळी. पटापटा लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा आणि चॅनलला जॉईन करा, जेणेकरून तुमचा खूप सपोर्ट होईल. ज्ञानदेव साळुंके नमस्कार. ज्ञानदेव दादा कुठून बोलताय नक्की सांगा. नाव घेऊची काय गरज होती, पण नाव खुशी आहे ना तेच घ्यायचं. नाही तुझं नाव ओरिजिनल आहे, तुझी ती ID आहे, मी घेतलं नाव, त्यात काय झालं. मी खोटं बोलत नाही कधी. मला माहिती आहे की ती तुझी ID आहे म्हणून मी तुझंच नाव घेतलं. मी चॅनलवर खोटं का बोलू. बोलो बोलो. मग खुशी असेल, थोड्या दिवसांनी परी असेल, मग मला माहिती असेल परी तुझी ID आहे, तर मग मी तुझेच नाव घेऊन बोलणार हाय प्रसाद म्हणून. अवधूत दादा म्हणतात 20 कंप्लीट. ढिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंग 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 डिंग. खुशी चला मी येते बाय. चला मी येतो बाय असं म्हण.
बाळा बाळा भालेराव. खुशी जायच्या आधी डबल टॅप करून जा. बाळा भालेराव. अहो कुठून मॅडम? बाळा दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा. विजय दादा फटांगरे. बरोबर बोलतात वहिनी साहेब, खोटं बोलणं पाप आहे. हा ना दादा, खोटं का बोलायचं? मला माहिती आहे की ही आय डी त्या माणसाची आहे, मग मी त्या माणसाचंच नाव घेणार ना, चुकीचं नाव कशाला घेणार? खुशी म्हणता, प्रसाद म्हणता परी बिरी कोण नाही, ही एकच आय डी असा माझी, कारण चॅनल असतं त्याला जास्त आय डी करू शकत नाही. बरोबर बरोबर. नाही रे, मी तुका सांगते की माका माहिती होती ना तुझी आयडिया ही खुशी, म्हणून मी खुशी न बोलता प्रसाद बोललोय. अविनाश दादा म्हणतायत बारामती कुवा कौवा. अविनाश दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज डबल टॅप करा मंडळी. विजय फटांगरे म्हणतात कुठून बोलतात वहिनी साहेब? विजय दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा, पण सध्या लाईव्ह माझं जम्मूमधून चालू आहे, कारण मी सध्या जम्मूला राहते त्यामुळे जम्मूमधून चालू आहे, पण मी प्रॉपर कोकणातली आहे. शिक्षण, जन्म, लग्न, सासर माझं कोकणच आहे, कुडाळ तालुका, सिंधुदुर्ग. अवधूत लवकरात लवकर 30 लाईक कंप्लीट करा पटकन. हां, पटापटा करा. योगेश, हाय योगेश दादा, कुठून आहे तुम्ही? मी आहे कोकणातून योगेश, सिंधुदुर्ग जिल्हा. प्लीज डबल टॅप करा योगेश दादा आणि प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण सध्या जम्मूमधून लाईव्ह घेते मी तुमचं. विजय दादा म्हणतात मी शिर्डीहून बोलतो, साईबाबांच्या दर्शनासाठी या वहिनी साहेब. हो विजय दादा, नक्की येणार, नक्की येणार. माझं जेव्हा हे यूट्यूबचं स्वप्न जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी नक्की येईन. मी माझ्या पैशाने येईन, त्यामुळे मला सगळीकडे फिरायचं आहे. तुमच्या गावी पण नक्की येईन. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. हॅलो प्रसाद, चल लाईक केलं मी, येतो माका संकासूर बनाचा असा. हय काय संकासूर वय? आज काय संकासूर खय जातलो संकासूर बनान? योगेश मस्त आहे, थँक्यू योगेश. प्लीज चॅनलला जॉईन कर. राज, एक विचारू का? विचारण्यासारखं असेल तरच विचारा राजदादा, नाही तर नका विचारू. एक विचारू का असं विचारतात आणि फालतू विचारतात, त्यामुळे मला आवडत नाही आहे. अवधूत दादा म्हणजे योगेश स्क्रीनवर डबल टाईप करा. तर योगेश दादा प्लीज स्क्रीनवर डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन करा, म्हणजे सबस्क्राईब करा. विलास सावंत म्हणतात हॅलो ताई नमस्कार, कसे आहात? विराज सावंत, सर्व चॅनलवरील सर्वांना गोड गोड शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. थँक्यू विलास दादा, थँक्यू सो मच पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. बबली देव, जय महाकाली, जय महाकाली बबली, स्वागत है आपका मेरे चॅनल पर. कोकण व्हॅली, हाय कोकण व्हॅली, कसे आहात तुम्ही? अवधूत दादा म्हणते राज नंतर विचारा, पहिल्यांदा स्क्रीनवर डबल टॅप करा. नको, आधी माणूस बघूनच मला डबल टॅप करा, नाही तर मला असली माणसं आवडत नाही जी फालतू बोलतात ती. तर पटापटा ज्यांनी छान छान कमेंट करतायत प्लीज डबल टॅप करा. बबली दादा म्हणतायत हर हर महादेव, हर हर महादेव. बबली दादा कहाँ से है आप? कोकण व्हॅली लाईव्ह यूट्यूब चॅनल, कोकण व्हॅली लाईव्ह. आपका स्वागत, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनल. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. योगेश, आर्मीमध्ये आहे का? हां, आर्मीमध्ये आहे. बबली दादा म्हणताय जय महाकाली, जय महाकाली. अविनाश निंबाळकर, तू काहे काम करती? मैं हाऊसवाईफ हूँ. सागर दादा म्हणते आपल्याकडे मुंगाचे अंडे मिळणार 900 रुपये डझन. सागर भावा प्लीज डबल टॅप कर आणि अंडे विकायला सुरुवात कर. राज, आपल्या प्रेमात कोणी फसवले तर त्यावेळी काय करावे? हेल्प मी. आपल्या प्रेमात कोणी फसवले तर तू प्लीज म्हणजे स्वतःला पहिलं सावर आणि
प्लीज परत ती चूक होऊ नये. कारण आपल्यासाठी जर म्हणजे तुझे आता बघा, प्रेम करून काय फायदा जर तुमचे आई वडील आहेत आणि आपल्यापेक्षा आपले आई वडील आपल्यासाठी चांगला विचार करतात. त्यामुळे प्रेमाच्या भानगडीत पडण्यापेक्षा आई वडिलांवर विश्वास ठेवून ती आपल्यासाठी जे चांगलं असेल ना ते आई वडील करणार, यावर विश्वास ठेव आणि आई वडिलांवर प्रेम कर. मग तुला तुझं प्रेम नक्कीच भेटणार, बायकोच्या रूपात पण भेटेल. बबली दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार बबली. सागर, धन्यवाद सागर. विजय, तुमचे स्वप्न पुरे व्हावे साईबाबांच्या आशीर्वादाने. धन्यवाद धन्यवाद विजय दादा, थँक्यू सो मच. सागर दादा कंटिन्यू. बबली, डिड मैं बंगाली हूँ. ओके दी, आप बंगाली हो? मुझे तो बंगाली लैंग्वेज नहीं आती, सॉरी बबली. हिंदी बोल सकती हूँ लेकिन. बबली में जय अंबाबाई, जय तुळजा भवानी. आप तो मराठी भी बोल रहे हो. जय शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. अक्षय मोरे, हाय अक्षय दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. 30 लाईक्स होऊन जाऊ दे लवकरात लवकर. अक्षय दादा स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा चॅनलला. किरण पवार, हाय किरण दादा, स्वागत आहे लाईव्हला. स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, डन करा पटापटा. मानसी बोलते 30 लाईक्स होऊन जाऊ दे. हो मानसी, तू म्हटलंस तर नक्कीच होणार 30 लाईक्स पूर्ण. विजय दादा म्हणते वहिनी साहेब तुम्ही खूप सुंदर दिसता. धन्यवाद धन्यवाद विजय दादा, धन्यवाद. थँक्यू सो मच. मानसी म्हणते माझं पण चॅनल आहे, प्लीज मला पण सपोर्ट करा. मानसीचं पण चॅनल आहे मानसी ब्लॉग म्हणून, तर तिलाही सपोर्ट करा सर्वांनी. अविनाश निंबाळकर, तू कहाँ काम करती? अविनाश भाई, मैं काम हाउसवाइफ हूँ, मैं कहीं काम करने के लिए नहीं जाती, जॉब नहीं करती. बबली, दीदी मुझे मराठी नहीं आती बट आई लाइक मराठी नौवारी साड़ी. हो माय गॉड, यस यस. मराठी जो मतलब गेस्चर होता है वो बहुत अच्छा लगता है सबको और एक देखने लायक होता है मराठी नऊवारी लुक. मानसी बोलते व्हॉइस ब्रेक होतोय ताई, नेटवर्क प्रॉब्लेम असेल ग त्यामुळे होत असेल. सोनू डोलसके, जय श्रीराम. जय सोनू दादा नमस्कार, जय श्रीराम. अवधू दादा तुमच्या चॅनलचे नाव काय आहे? मानसी मानसी व्लॉग म्हणून आहे. राज म्हणते मी लाईक केले, थँक्यू सो मच. राज दादा प्लीज लाईक केला, जॉईन पण व्हा माझ्या चॅनलला, मला खूप आवडेल. बबली दादा म्हणतात नहीं दीदी मैं बंगाली हूँ पर मैं माँ की भक्त हूँ, मुझे अंबाबाई और तुळजा भवानी के बारे में पता है. वाव, वेरी नाइस. आपकी सब मनोकामना देवी माता पूर्ण करे. बबली म्हणते आई नो अबाउट श्री छत्रपति शिवाजी महाराज. वाह, बहुत अच्छा लग रहा है, आपको सब पता है. मानसी बोलते अवधू दादा काय आता है? बबली म्हणतात आपको तारक मेहता का उल्टा चश्मा पता है, वहाँ के माधवी भाभी के तरह लग रहे हैं. मैं वैसे लग रही हूँ आज, ऐसे ये बनाई हूँ ना छोटी, इसके वजह से लग रहा होगा. नहीं तो मेरे खुले बाल होते हैं, लेकिन आज थोड़ा सा सर पे ऑयल डाला है, इसके वजह से मैंने छोटी लगाई है, तो सबको लुक मेरा डिफरेंट लग रहा है. धन्यवाद. प्लीज़ डबल टैप करें. 28 हो गए, 30 लाइक्स होने चाहिए. ताई सीएम है. हाँ. अनिल दादा म्हणतात हाय मानसी. अनिल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. दादा डबल टॅप करा चॅनलला. अवधूत दादा म्हणते ताई सीएम है, मैं सीएम हूँ. हो माय गॉड. मानसी, देवी माता मनोकामना पुरी करे असं बोलली ताई. अनिल दादा हाय नमस्कार. बबली, माँ तुळजा भवानी दुर्गा माता ने तलवार दिए थे, उस तलवार से शिवाजी महाराज
ने एक दुश्मन को हराया, उनका नाम याद नहीं अभी। शाइस्ते खान की वो उंगलियां काटी थी श्री छत्रपती शिवाजी महाराज ने। सोमनाथ विधाते, नमस्कार सोमनाथ दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अविनाश निंबाळकर, नेहा कक्कर की सॉन्ग नायदर अरिजीत सिंह का सॉन्ग तुला बोलो बोलो. भैया मुझे सॉन्ग इतने नहीं आते. बबली, उदो उदो अंबाबाई, उदो उदो ऐसे भी बोलते हैं ना, जय महाकाली. हाँ ऐसे ही बोलते, उदो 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 अंबाबाईचा, ऐसे बोलते हैं. अंबाबाई गोंधळला आहे, हे सॉन्ग भी सुना है. हाँ हमारे यहाँ भी ना जनवरी में ये गोंधळ होगा, तो मैं आपको ऐसे लाइव में भी दिखा सकती हूँ सबको. तो प्लीज़ मेरे चैनल को ज्वाइन करना. जब मैं गाँव जाऊँगी तो वहाँ ऐसे होते हैं गोंधळ वगैरह, तो मराठी कल्चर में आपको दिखा सकती हूँ. प्लीज़ डबल टैप करो सब, प्लीज़ डबल टैप करना. कोकणची माणसं साधी बोळी चॅनल पे प्लीज डबल टॅप करो. तर मंडळी पटापटा डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला छान छान कमेंट करा.